गुड मॉर्निंग मुलांनो, आज आपण क्लास सिक्सचा मॅथ्सचा सब्जेक्ट पाहत आहोत. त्यातील चॅप्टर 9 हे बघत आहोत, एस सी एफ आणि एल सी एम. बघा, आपण डिवाइड करताना, डिव्हिजन करताना काय करत असतो ते बघूया, आणि आपल्याला त्यातले डिव्हिडंड कोणता आहे, डिवायझर, कोशंट आणि रिमाइंडर कोणता आहे हे आपल्याला माहीत असणे गरज आहे, गरजेचे आहे. बघा, आता आपण ह्या भागाकार पाहत आहोत. 36/4 ने आपल्या आपण काय केलेलं आहे, 36 डिवाइड करायचं आहे. तर आपण कोणता टेबल म्हणतो, 4 4 9 36, आणि 36 आल्यामुळे इथे आपलं रिमाइंडर किती उरले, बाकी 0 उरले. समजलं? तर आता 36 काय म्हणतो सांगा, डिविडंड. बरोबर, याला काय म्हणतो आपण, डिविडंड. आणि 4 काय म्हणतो, डिवायझर. 4 डिवायझर. आणि जो आपला भाग येतो तो त्याला काय म्हणतात, कोशंट. काय म्हणतो आपण त्याला, कोशंट. बरोबर, आणि खाली जी बाकी उरते तिला आपण म्हणतो रिमाइंडर. हे आपल्याला माहीत आहे, पण आपण त्याची एकदा पुन्हा उजळणी केली आहे. आता बघा, यामध्ये आपण जेव्हा 36 4 डिवाइड केलं तेव्हा रिमाइंडर किती आला, 0 आला. म्हणजे 4 काय आहे, 4 काय आहे, 36 फॅक्टर आहे. 4 काय आहे, 36 फॅक्टर आहे. आणि 36 हा 4 काय आहे, मल्टिपल आहे. काय आहे, मल्टिपल. समजलं? म्हणजे 36 हा 4 मल्टिपल आणि 4 हा 36 फॅक्टर आहे. समजा आपण 65 9 डिवाइड केले तर आपला टेबल म्हटल्यानंतर आपला किती भाग आहे, 9 7 63. आता इथे रिमाइंडर 0 आले का, नाही. इथे रिमाइंडर उरले 2, रिमाइंडर 2 उरले म्हणून पूर्ण भाग गेला नाही. याचा अर्थ 9 हा 65 काय नाही आहे, फॅक्टर नाही आहे. आणि 65 हा 9 मल्टिपल नाही आहे. म्हणजेच काय, आपल्याला रिमाइंडर 0 आला तरच तो फॅक्टर असतो. बघा, समजलं तुम्हाला? आता फॅक्टर पाहूया आपण, 36 फॅक्टर पाहूया, फॅक्टर ऑफ 36. आता 30 कोणत्याही संख्येला, कोणत्याही नंबरला 1 भाग जातोच. म्हणजे प्रत्येकाचा संख्येचा 1 हा फॅक्टर असतोच. 2 भाग जातो का, आपण डिव्हिजिबिलिटीचे हे शिकलेलो आहे ना, तर 6 आहे युनिट प्लेसच्या जागी, म्हणजे 2 भाग जातो. 7 9 म्हणजे 3 पण डिवाइड होतो. नंतर 4 4 9 36 म्हणजे 4 पण भाग जातो. 5 जाणार नाही, कारण 5 केव्हा जातो, 5 आपण टेस्ट पाहिली आहे ना, टेस्ट फॉर 5 ज्याच्या शेवटी 5 किंवा 0 असतं त्यालाच 5 भाग जातो, म्हणजे 5 जात नाही, 6 जातो. 6 6 36, 7 नाही जात, 8 नाही जात, 9 जातो, 9 6 36, 10 नाही जात, 11 नाही, 12 नाही, 12 3 36. नंतर 18 2 36 आणि 36. अशा प्रकारे हे जे आहे हे फॅक्टर आहेत. कशाचे, 36 फॅक्टर आहे. आता आपण फॅक्टर ऑफ 48 1 आहे, 2 आहे, 3 आहे का, आहे. बरोबर, 4 आहे, 6 आहे. आता 9 आहे का, नाही आहे. 8 आहे, 12 4 4, नंतर 16 3 4, नंतर 24 2 48 आणि
अशा प्रकारे हे एवढे फॅक्टर किती 48 चे फॅक्टर आहे. आता आता कॉमन फॅक्टर बघू याच्या दोघांमधले. कॉमन म्हणजे जे दोन्ही पण याच्यात आहे त्याला म्हणतात कॉमन फॅक्टर. 1, 2, 3, 4, 6, 12 इतके त्याचे कॉमन फॅक्टर आहे. सगळ्यात मोठा कॉमन फॅक्टर कोणता आहे मग? 12. काय कोणता आहे सर्वात मोठा कॉमन फॅक्टर? 12. SCF हा सगळ्यात मोठा कॉमन फॅक्टर आहे, यालाच म्हणतात SCF. बरोबर, ओके. बघा यानंतर आपण प्रॅक्टिस सेट 23 बघूया. यामध्ये आपल्याला कॉमन फॅक्टर काढायचे आहे. तर 12 आणि 16 कॉमन फॅक्टर काढायचे आहे आपल्याला. तर आपण पहिल्यांदा 12 कॉमन फॅक्टर काढूया. 1/2 प्रत्येकाचाच कॉमन फॅक्टर असतो. 2, 3, 4, 6 ज्याने डिवाइड होते ते सगळे कॉमन फॅक्टर लिहायचे, 6 आणि 12. यानंतर 16 कॉमन फॅक्टर 1, 2, 3 आहे का? नाही. 4, 8 आणि 16. आता या दोघांमधले कॉमन फॅक्टर 1, 2 आणि 4 हे कॉमन फॅक्टर आहेत. मग जो सर्वात मोठा कॉमन फॅक्टर असतो तो असतो SCF. SCF काय आहे मग? 4. बरोबर. यानंतर आपण 21 आणि 24 कॉमन फॅक्टर पाहूया. 21 कॉमन फॅक्टर 1, 2 आहे का? नाही. 3, 7 आणि 21. नंतर 24 1, 2, 3, 4, 6, 12 and 24. आता यामधील कॉमन फॅक्टर 1 and 3 दोनच कॉमन फॅक्टर आहे. म्हणजे यांचा SCF किती येईल? कॉमन फॅक्टर 1 and 3 SCF किती असेल मग? जो मोठा आहे तो H, हायेस्ट, म्हणजे 3. ओके, त्यानंतर 25 आणि 30 बघूया. 25, 25 and 30 बघा. 25 कॉमन फॅक्टर 1 and 5 नंतर 30 1 हे फॅक्टर आहे, कॉमन फॅक्टर नाही आहे, फॅक्टर आहे. यातून आपण मग कॉमन फॅक्टर बघूया. 1, 2, 3 नंतर 6, 5, 6 नंतर 10 नंतर 30, 15 आणि 30 असे असे कॉमन फॅक्टर हे याचे फॅक्टर आहेत. पण कॉमन फॅक्टर यामधला 1 आणि 5 आहे. आणि मग SCF किती असेल? मोठा मोठा फॅक्टर म्हणजे 5. ओके, अशा प्रकारे आपण प्रॅक्टिस सेट 23 सोडवू शकतो. तुम्ही बाकीचे तुम्ही सोडवायचे, ठीक आहे.